ज्या भागात साफसफाई करायची आहे त्या भागात साफसफाई न करून देता चक्क त्याच भागाच्या नगरसेविका तथा पाणी पुरवठा सभापतीच्या घरातील कपडे धुण्याचे काम करायला लावत असल्याच्या पोस्ट सह कपडे धुत असल्याचा व्हिडिओ तयार करून सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. राकेश बहुनिया हा सफाई कामगार खामगाव नगर परिषदेत कार्यरत आहे. त्याची साफसफाई करण्याची जबाबदारी सती फैल भागात असून याच सती फैल भागातील भाजपच्या नगरसेविका तथा पाणी पुरवठा सभापती लता गरड यांच्या घरातील कपडे धुण्याचे काम आरोग्य विभागातील शिपाई संजय तांबोले करावयाला लागत आहे. नकार दिला तर गैरहजेरी लागून पगार कापील, निलंबित करायला लावेल अशा धमक्या दिल्यामुळे कपडे धुण्याचे काम करावे लागते असा आरोप सफाई कामगारांनी केला आहे. याचा एक व्हिडिओही व्हायरल करण्यात आला आहे. दरम्यान आरोग्य विभागातील शिपाई संजय तांबोले याच्यावर कारवाई करून त्या ठिकाणावरून बदली करण्याची मागणी सफाई कामगारांनी केली आहे. या प्रकरणी मुख्याधिकारी यांच्याकडे तक्रार करणार असल्याचेही त्यांनी म्हटले आहे. मुख्याधिकारी धनंजय बोरीकर यांनी सदर व्हिडिओ माझ्यापर्यंत आल्याचे कबूल केले आहे. मात्र कोणत्याही नगरसेविका तथा नगरसेवकांचा उल्लेख नसल्याने त्यांनी म्हटले असून लेखी तक्रार आल्यावरच कारवाई करण्यात येईल असा इशारा दिला आहे. दरम्यान नगरसेविकांचा मुलगा पवन गरड यांनी व्हायरल झालेला व्हिडिओ आमच्या घरातील नसून आम्हाला बदनाम करण्याचे षडयंत्र करीत असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. जी सर, मैं 7 साल से नगर पालिका में सफाई कामगार हूँ. क्या बोलते, मेरे पे अत्याचार हो रहा था. मेरे को घर के कपड़े धुलाए जा रहे थे, संजू तांबोले उनको बोल रहा था, तो कर बोलते नहीं तो खड़े करूँगा, सस्पेंड करूँगा. यहाँ तक MIDC में भी ले जाते थे, वहाँ से छोड़ते थे. वहाँ से पैदल मैं घर को आता था. GS कॉलेज के मैदान में झाड़ने ले जाते थे, वहाँ से भी पैदल आता था. किसके घर में कपड़े धो रहे थे तुमने जो वीडियो बनाया? मेंबर के. कौन मेंबर, क्या नाम है? पवन गरड. क्या मांगे तुम्हारी? मेरे को बदली होना वहाँ से. अच्छा, इसकी कंप्लेंट करने वाले हैं क्या? हाँ. मैं आत्तस तो वीडियो बघितला आपल्या मार्फत, त्यात जे घर दाखवलेलं आहे तुम्ही सुद्धा माझ्या घरी येऊन पहा. माझं ते वास्तविक पाहता माझं घरच नाही आहे. हा काही राजकीय डाव यांनी साधलेला आहे. कोणाच्या सांगण्यावरून माझ्या नावाची व माझ्या आईच्या नावाची बदनामी करायचं कुठेतरी हे षडयंत्र रचल्या चाललेलं आहे. शंभर टक्के खोटा व्हिडिओ आहे. त्यांनी त्यात लेखी वाचलं त्यांचं, ते म्हणे की संजू तांबोले म्हणून वाढपून म्हणून आहे. सर्वात आधी तर संजू तांबोले हा माझ्या वार्डात वाढपून म्हणून कामच नाही करत. हे सर्वांचे प्रायव्हेट कामं करतात. ह्यांच्या नोकऱ्या झाल्यावर हॉस्पिटलला, टॉकीजला, हॉटेल्सला जाऊन आणि हे तसा त्याप्रकारे हा व्हिडिओ बनवून हा व्हायरल करण्यात आलेला आहे. आणि माझी आईची आणि माझ्या नावाची बदनामी केलेली आहे. काही क्लिप, व्हिडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे. हे फक्त सोशल मीडियावरील आहे. मला ही असंच आपल्या प्रतिनिधींकडूनच ती क्लिप माझ्या व्हॉट्सअपला आलेली आहे आणि त्या आनुषंगिक प्रशासनाच्या वतीनं मी चौकशी केली असता अद्यापपर्यंत अशा स्वरूपाची कुठलीही तक्रार, लेखी तक्रार नगरपालिकेला अद्याप प्राप्त झालेली नाही. काल उपमुख्याधिकारी यांच्याशी संबंधित सफाई कर्मचाऱ्यांनी फक्त चर्चा केलेली आहे आणि त्यामध्ये त्यांनी कुठल्याही नगरसेविकेचं नाव मात्र घेतलेलं नाही. तर त्या भागातले जे वॉर्डप्यून आहेत त्या वॉर्डप्यूननी अशा स्वरूपाचा मानसिक त्रास मला देत असल्याचा आणि मला तिथून फक्त बदली हवी आहे अशा स्वरूपाची मौखिक मागणी केलेली आहे. आम्ही विनंतीसुद्धा त्याला ही केलेली आहे उपमुख्याधिकाऱ्यांच्या मार्फत की तुझं जे काही म्हणणं असेल ते लेखी द्यावं. आणि लेखीत जर आपल्याकडे अशा स्वरूपाचा कुठलीही जर मागणी आलेली असेल, ती सत्यता आहे की असत्य आहे हे आजच मला पडताळणी यांनीच सांगता येईल.